हॅलो फ्रेंड्स, आमच्याकडे खूप स्त्रिया विशेषत 40 नंतर तक्रार घेऊन येतात की गुडघेदुखी प्रचंड प्रमाणात वाढली आहे. थोडे जरी जिना चढला तरी गुडघेदुखी होते, तसेच कंबरदुखीचं प्रमाण वाढलेलं आहे, पाठदुखी जास्त प्रमाणात होतीये, केस अतिप्रमाणात गळत आहेत. या सगळ्यांचं कारण काय आहेत? तर प्रेग्नन्सीमध्ये तिने कॅल्शियम व्यवस्थित न घेतल्यामुळे, तसेच डिलिव्हरीनंतर देखील आहारामध्ये कॅल्शियमचं प्रमाण न ठेवल्यामुळे तिला ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडं ठिसूळ होणे या समस्येला सामोरं जावं लागतं. चला तर मग, मी डॉक्टर ज्योती पवार तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार आयुर्मंत्रा. आज मी तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा टॉपिक घेऊन आले आहे की गर्भवतीने कॅल्शियम किती प्रमाणात घ्यावं, बाळासाठी त्याचा काय उपयोग होतो, आहारामध्ये असले कुठले पदार्थ घ्यावेत ज्यामुळे तिचे कॅल्शियमची कमतरता दूर होईल, हे सगळं सविस्तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. गर्भवती महिलांमध्ये कॅल्शियम जी टॅब्लेट डॉक्टर लिहून देतात, साधारण 3 महिन्यानं गोळ्या घेण्याची टाळाटाळ करतात आणि त्यामुळे कॅल्शियमची कमतरता त्यांच्या शरीरात तसेच बाळाला देखील भासते. त्याचे परिणाम काय होतात की गर्भिणींमध्ये पायांना गोळ येणे म्हणजे पोटऱ्या दुखणे, कंबरदुखी, तसेच केस गळणे ही अति दिसणारी समस्या आहे. तसेच बाळांमध्ये, बाळ जेव्हा पोटात तयार होतं त्याचे सगळे अवयव तयार होतात, खास करून हाडांच्या म्हणजे बोन स्ट्रॉंग होण्यासाठी कॅल्शियमची आवश्यकता त्याला असते, तसेच त्याच्या सगळ्या नाड्या नर्व्स तयार होतात आणि पर्यायाने ब्रेन डेव्हलपमेंटसाठी सुद्धा कॅल्शियमची गरज असते. त्याचे सगळे मसल्स म्हणजे स्नायू तयार होतात त्याला देखील कॅल्शियमची गरज असते. त्याची केस उत्पत्ती, केस होत असते त्याच्यासाठी कॅल्शियमची गरज असते आणि दंत उत्पत्ती, दात निघतात त्यावेळेला देखील त्याला औषधं तर घ्यायचीच आहेतच, त्याचबरोबर आहार विशेष करून घेणं खूप गरजेचं आहे. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला असे पदार्थ सांगणार आहे ज्यामुळे तुमचं कॅल्शियम नियंत्रित राहील. गर्भिणीने रोज 1000 मिलीग्रॅम कॅल्शियम घेणं अपेक्षित आहे, ज्यामुळे तुमच्या बाळाचं कमतरता तर भरून येईल परंतु तुमच्या स्वतःसाठी आहाराकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कॅल्शियम भरपूर प्रमाणात असणारे असे पदार्थ कुठले आहेत? तर कॅल्शियमचा सगळ्यात महत्त्वाचा सोर्स आहे दूध आणि दुधाचे पदार्थ. तर गर्भिणीने पहिल्या महिन्यापासून 2 ग्लास दूध घ्यायलाच हवं, की दुधामध्ये शतावरी कल्प टाकून घ्यायचा, तसेच दुधात किंचित हळद टाकून देखील घेऊ शकता. तर पहिले 3 महिने शतावरीयुक्त तसेच हळदीयुक्त दूध गर्भिणीने अवश्य घ्यावं. त्यानंतर 4th महिन्यापासून प्रोटीन पावडरयुक्त दूध घ्यावं, विशेष करून वे प्रोटीन जे असतं त्याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम आणि प्रोटीन्स असतात, तर त्याने 4th महिन्यापासून डिलिव्हरीपर्यंत करावं. दुधाचा पदार्थ दही, तर दहीमध्ये प्रीबायोटिक्स असतात, पचनाची क्रिया देखील सोपी होते, त्यासाठी दही घेणं आवश्यक आहे आणि त्यात कॅल्शियमची मात्रा देखील असते. परंतु आठवड्यातून 2 ते 3 वेळा दही घ्यावं. दही ते विश्यंदी असतं, त्या जेव्हा खायचं तेव्हा दुपारी आणि किंचित साखर घालून 2 ते. पुढचा दुधाचा पदार्थ आहे ताक. सीझननुसार रोज दुपारच्या वेळेला 1 ग्लास ताक गर्भिणीने सेवन करावं, त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम मिळतं. आणि पुढचा पदार्थ आहे लोणी. बनवलेलं लोणी सेवन करावं, त्याच्यामध्ये देखील कॅल्शियमची मात्रा असते. तसेच चीज, प्रेग्नन्सीमध्ये चीज गर्भिणीने आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा घ्यायला हरकत नाही, कारण चीजमध्ये कॅल्शियम तर असतंच, पण गर्भवतींमध्ये डोहाय लागतात किंवा क्रेविंग्स होतात, काहीतरी विशेष पदार्थ खायची इच्छा होते, त्यावेळेला जर चीज खाल्लं तर तिची ही इच्छा काही प्रमाणात पूर्ण होते आणि त्यामुळं स्ट्रीट फूड खायला त्याला लागत नाही, त्यासाठी चीज तिने खायला हरकत नाही. तसेच तूप, आहारामध्ये रोज 3 ते 4 चमचे तूप घ्यावं, ज्यामुळे देखील कॅल्शियम मिळतं. पुढचा पदार्थ आहे डाळी. सगळ्या प्रकारच्या डाळींमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे डाळी आणि कडधान्यांचं सेवन करावं. तसेच फुटाणे, याच्यामध्ये विशेष करून कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं, परंतु ते रोज जास्त प्रमाणात खाऊ नये कारण त्याने गॅस पचायला जड असतं, त्यामुळे कधीतरी आठवड्यातून 2-1 वेळा खायला हरकत नाही. पुढचा पदार्थ आहे ड्रायफ्रूट्स. सगळ्या प्रकारच्या ड्रायफ्रूट्समध्ये कॅल्शियम असतं, विशेष करून बदाम, खजूर, अंजीर याच्या करून. आता पुढचा महत्त्वाचा पदार्थ आहे खारीक.
आणि खोबरं या दोन्ही पदार्थांमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. खारकीचे पूड तुम्ही वेगवेगळ्या गोड पदार्थांमध्ये घालून घेऊ शकता. तसेच खोबऱ्याचा किस देखील वेगवेगळ्या पदार्थांमध्ये भाज्यांमध्ये घालून घ्यायला हवा. त्यामुळे म्हणजे बघा ना, आपल्या भारतीय परंपरेनुसार आपण आपल्याकडे कोण स्त्री आली तर तिची ओटी भरतो, तर त्या ओटी भरण्याच्या सामानात काय असतं? खारीक खोबरं असतंच ना. तर ते का असतं? कारण स्त्रीला पहिल्यापासून म्हणजे पिरियड सुरू होतात तेव्हापासून तर म्हातारवयापर्यंत कॅल्शियमची खूप गरज भासते. त्यासाठी हे खारीक खोबरं हा उत्तम सोर्स आहे कॅल्शियमचा. म्हणून तिने तिच्या प्रत्येक अवस्थेमध्ये हे पदार्थ तिच्या आहारात घ्यायलाच हवे. तसेच डिलिव्हरीनंतर देखील विशेष काळजी घ्यायला हवी, कारण डिलिव्हरीनंतर दुधाद्वारे तुमचं जे कॅल्शियम आहे ते बाळाला जातं, त्यामुळे तुम्हाला त्याची कमतरता भासते. त्यामुळे आहारामध्ये डिंकाचे हळीवाचे लाडू, ज्याच्यामध्ये खसखस, खारीक खोबरं हे सगळे कॅल्शियमयुक्त पदार्थ असतात. डिंक देखील उत्तम सोर्स आहे कॅल्शियमचा, त्यामुळे ते डिलिव्हरीनंतर अवश्य घ्यावेत. त्याचबरोबर कॅल्शियमच्या गोळ्या देखील 3 महिन्यापर्यंत आपल्या डॉक्टरांना कन्सल्ट करून घ्यावेत. हे झालं कॅल्शियमच्या आहाराबद्दल. तसेच काही पालेभाज्या याच्यात देखील कॅल्शियमचा सोर्स असतो, ते देखील घ्यायला हवं. तसे कॅल्शियम शरीरात शोषलं जाण्यासाठी व्हिटॅमिन डीची आवश्यकता असते, आणि व्हिटॅमिन डीचा सगळ्यात महत्त्वाचा सोर्स आहे सूर्यकिरण. सकाळचं कोवळं ऊन हे व्हिटॅमिन डीसाठी खूप चांगलं असतं, त्यामुळे सकाळी साधारण 20 ते 30 मिनटं प्रेग्नंट लेडीजने त्याच्यामध्ये वॉक करावा, म्हणजे वॉकिंग पण होईल आणि व्हिटॅमिन डी पण आपल्याला मिळेल. त्याचबरोबर पदार्थांमध्ये म्हणाल तर सूर्यफुलाचे जे दाणे असतात ना, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन डीचा सोर्स असतो. कारण आपल्याला माहिती आहे की सूर्यफूल ज्या दिशेला सूर्य असतो त्या दिशेला ते टर्न होतं का, आणि त्याच्यामुळे व्हिटॅमिन डी ते भरपूर प्रमाणात असतो. त्याच्यामुळे सूर्यफुलाचे दाणे देखील आपण घ्यायला हवे. तर या प्रमाणात जर आपण प्रेग्नन्सीमध्ये तसेच डिलिव्हरीनंतर कॅल्शियमयुक्त आहार तसेच औषधं घेतले तर आपल्याला कॅल्शियमची कमतरता जाणवणार नाही आणि नंतर ऑस्टिओपोरोसिस या समस्येला सामोरं जावं लागणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला जरूर कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या भागामध्ये फॉलिक ॲसिडचे महत्त्व, गर्भधारणेपूर्वी तसेच प्रेग्नन्सीमध्ये काय आहे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, भेटूया लवकरच. धन्यवाद.